नमस्कार मंडळी. निसर्गातल्या अनेक जीवांपैकी एक जीव म्हणजे गोम. त्याला इंग्रजीत मिलीपीड म्हणतात. बहुतेक 100 पायांची असते. बहुतेक वेळा आपण काही गोष्टींना अंधश्रद्धा ठरवतो, पण काही गोष्टी अतिशय श्रद्धेच्या ठरतात. प्रचितीने. म्हणूनच तर ईश्वराच्या अस्तित्वाची अनुभूती येते आपल्याला. तर ही गोम आपल्या साधारण पावसाळ्यात आपल्याला निसर्गात दिसते. पण जर काही गोम आपल्याला बाथरूमच्या आसपास किंवा मुख्य दरवाजातून आत येत असताना दिसली, तर समजावे की ती आपल्या घरात संकटे घेऊन येत आहे. का? तर गोम ही राहू केतू आणि शनीचे प्रतीक आहे. अशुभ संकेत. आता अशुभ संकेताबद्दल जर सांगायचं झालंच तर समजा ती आपल्या केसांवर रेंगाळते आहे, अंगावर चालते आहे, फरशीवर रेंगाळून चालते आहे, स्वयंपाकघरात दिसते आहे, तर ते अशुभ म्हणजे कुठला तरी वास्तुदोष आहे असं समजावे. आणि शुभ संकेत म्हणजे आपल्याला जेव्हा ही दिसते अचानकपणे जमिनीवर रेंगाळताना आणि अचानक आपण तिला मारायला जातो किंवा पकडायला जातो आणि ती अचानक गायब होते आपल्या समोरून, आपल्याला कुठेच दिसत नाही, कुठेच मिळत नाही, तेव्हा समजावे की आपल्यात सगळ्यात आपलं मोठं काम जे आहे, आपली मनोकामना पूर्ण होणार आहे आपल्या आयुष्यातली खूपच लवकर. तर हा झाला शुभ संकेताचा भाग. म्हणून गोमेला की नाही आपण कधी मारू नये, तिला अलगद बाहेर सोडावे. आणि खरोखरची प्रचितीची गोष्ट आहे. तर निसर्गावर प्रेम करणारी मी आणि त्यातली गोम हिची प्रचिती म्हणून ही प्रस्तुती आपल्या समोर. अंधश्रद्धेचा हा भाग नाही किंवा अंधश्रद्धेचा अजिबात हेतू नाही याच्यामध्ये. हा आलेला प्रचितीचा भाग आहे गोमेचा. यापूर्वी मला एकदा गोम दिसली होती आणि त्याच्यानंतर काल रात्री मला अचानकपणे एक गोम दिसली. आता ते गुपितच आहे की पर्सनल थिंग, सो आय डोंट वॉन्ट टू डिस्क्लोज. पण ही गोम म्हणजे राहू, केतू आणि शनी या तिघांचा मिळून एक भाग म्हणजे हे गोमेचं शरीर. जे डोक्याकडचा भाग असतो तो राहूचा असतो, मधलं शरीर असतं ते शनीचं असतं आणि शेवटचा भाग जो असतो तो केतूचा असतो असं म्हटलं जातं. तर ह्याच्यासाठी उपाय म्हणजे आपल्याला शनी महाराजांचं मंत्र म्हणायचा आहे. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरय. आणि राहू केतूचं पण नामस्मरण करायचं आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला अशुभ संकेत मिळत असतील तर नक्कीच त्याचं निवारण होईल या मंत्रांद्वारे. तर मंडळी, आशा करते की आपण ह्याच्यावरती थोडा विश्वास ठेवाल. खरं तर मला पण अंधश्रद्धेवर विश्वास अजिबात अंधश्रद्धा जी होती ती माझ्या मनाला म्हणजे जी अजिबात पटत नव्हती. पण प्रचिती आल्यावरती आपोआप सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे पटतात आणि आपल्याला ईश्वराची अनुभूती येते. त्याच्यामुळे ही छोटीशी माझी प्रस्तुती होती आपल्या समोर. ती आपण माना किंवा नका मानू, पण मग मी आशा करते की ज्यांना ज्यांना काही अशा प्रचिती आल्या असतील ते नक्कीच मानतील. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मला ऐकल्याबद्दल.